नमस्कार, मी आकांक्षा. माझे चॅनल चटपटीत खमंगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चटपटीत खमंग भडंग चिवडा. यासाठी लागणारे साहित्य 250 ग्रॅम भडंग मुरमुरे, 1 वाटी खोबऱ्याचा किस, 1 वाटी शेंगदाणे, 3 ते 4 चमचे काश्मीर लाल तिखट, 3 चमचे पिठी साखर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेऊन जाडसर ठेचून घेतल्या आहे. 1 मोठी अदरक किसून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ, 15 ते 20 कढीपत्त्याचे पाने घेतले आहे. आता सर्वात प्रथम कढाईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेऊन त्यात खोबऱ्याचा किस खरपूस तळून घ्या. भाजलेले खोबरे हे मुरमुऱ्यावर टाकलेले आहे. आता कढाईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घेऊन गरम करा. त्यात शेंगदाणे मंद आचेवर तळून घ्या. तळलेले शेंगदाणे मुरमुऱ्यावर टाका. आता कढीपत्ता देखील तळून घ्या. कढीपत्ता तळून मुरमुऱ्यावर टाकलेला आहे. अद्रकेचा किस हा तळून घ्या व मुरमुऱ्यावर टाका. आता राहिलेल्या लसणाच्या पाकळ्या देखील तळून घेऊ व मुरमुऱ्यावर टाकू. आता उरलेल्या तेलामध्ये आपण मोहरी, जिरे व हिंग, 1 चमचा हळद टाकून फोडणी देऊन करून घेऊ. झालेली फोडणी आता मुरमुऱ्यावर टाकून घेऊया. आता भडंग मुरमुऱ्यावर लाल तिखट 3 ते 4 चमचे टाकू. थांबा. हे तिखट जास्त तिखट नसते, परंतु चिवड्याला छान असा लाल रंग येतो. आता त्यावर 2 चमचे पिठी साखर टाकू. आता चवीनुसार मीठ टाकून आता सर्व साहित्य हलवून घेऊ. आता हे सर्व साहित्य आपण हलवून घेऊ. हे सर्व साहित्य चिवड्याला लाल रंग येईपर्यंत हलवत राहायचे आहे.
तयार आहे आपला चटपटीत खमंग असा भडंग चिवडा। धन्यवाद। आपण ही रेसिपी नक्की करून बघा। माझ्या नवीन रेसिपी बघण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन क्लिक करून नवीन अपडेट्स मिळवा।